नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे। तर मित्रांनो, आज इथे महाशिवरात्री सगळीकडेच महाशिवरात्रीचा सण आहे आणि आमच्या इथं जवळच जत्रा लागले महाशिवरात्री निमित्त आणि इथं आजूबाजूला खूपच आवाज आहे, त्याच्यामुळे आता मी बोलत असेल तर जास्त आवाज येणार नाही। आणि इथं सर्वजण फिरतायत, इकडे मागे बघताय, सर्व दुकानं वगैरे लागलेत आणि आकाशपाळणा वगैरे आहे इकडे मागे आणि इकडे सर्व डायनासोरची गाडी ट्रेनसारखी आहे आणि इकडे मागे बघताय आकाशपाळणा वगैरे आहे, दिसत असेल तुम्हाला। आणि इकडे छोट्या छोट्या मुलांचे पाण्यातले गेम्स वगैरे आहेत ते दिसतच असतील तुम्हाला आणि इथं छोट्या छोट्या गाड्यांचे गेम्स वगैरे आणि सर्वजण इथे फिरतायत आणि मजा घेत आहेत जत्रेची। इकडं छोटीशी घसरगुंडी वगैरे आहे आणि ते आकाशपाळणा आता सर्व बसत आहेत आकाशपाळण्यामध्ये आणि आता स्टार्ट होते आकाशपाळणा आणि इकडं सर्व बसायला नाही बोलत आहेत, तर आता या डायनासोर गाडीमध्ये तरी बसायला जातात काय बघू। आता इथे बघताय जबरदस्त गेमचा हे आहे, त्याला आता माझं नाव आहे ब्रेक डान्स काय लिहिलं आहे वरती आणि जबरदस्त आहे हा। याच्यामध्ये बसायला भीती वाटते, ज्याला भीती नाही वाटत तोच बसू शकतो याच्यामध्ये। आणि इकडे आकाशपाळणा बघताय, आकाशपाळण्यात तर भरपूर जण बसतात पण मी कधी बसलो नाही कारण उशीर मला भीती वाटते। आणि आता इकडे आहे तर ह्याच्यामध्ये बघू जाऊ आम्ही, ह्याच्यामध्ये ट्रेनसारखाच आहे छोटासा, त्याच्यामध्ये जाऊ शकतो आम्ही। इकडे सर्वजण लाईनीला उभे आहेत, इथं बुकिंग वगैरे आहे आणि आता मी बोलत असेल तर तुम्हाला आवाज कमीच येत असेल कारण इथं आवाज भरपूर आहे आकाशपाळण्याचं वगैरे। आणि इकडं सर्व आज महाशिवरात्री निमित्त सर्व जत्रा आहे, तर सर्वजण आलेत आणि जत्रेचा आनंद घेत आहेत आणि आम्ही पण आता ह्या गाडीमध्ये बसणार आहे, डायनासोरची आहे, डायनासोर गाडी। आकाशपाळण्यामध्ये बसण्याची मजा भारीच असेल पण तो खूप उंचावरती जातं आणि मध्येच थांबल्यावरती खाली बघितल्यावरती भीती वाटते, त्याच्यामुळं नाही जाणार आहे। तर आता आम्ही पण ह्या डायनासोर गाडीमध्ये बसतात काय बघू आणि मग जाऊ। मित्रांनो, इथं फायनली आम्ही बसलो आहे डायनासोर गाडीमध्ये, ही काय नॉर्मल ट्रेनच्या गाडीसारखी चालते आणि आता सर्वजण बसलेत, कोणच बसत नव्हता ह्या गाडीत पण सर्वांना भीती वाटत होती, तरी पण समजावून काय सॅम्पल दाखवून च्या अगोदरचं राऊंड दाखवले आम्ही कशा प्रकारे चालते ती, त्याच्यामुळे हे लोक बसले जातात गाडीमध्ये, ते बघते सर्व आजूबाजूवाले। आणि आता थोड्या वेळेला चालू होणार आहे आमची गाडी, सर्वजण आकाशपाळण्यामध्ये पण जात आहेत आणि मजा करत आहेत, तर आम्ही पण आता निघू। तर इथं बघताय फायनली चालू झाली आहे गाडी आणि इथं आता मोबाईल पकडायला पण भीती वाटते, वरून खाली जाते गाडी, नाहीतर पाडायला होईल। आता उन्हातून तुम्हाला काही जास्त दिसत नसेल पण खूप बघायला भारी आहे, मध्येच गाडी हलते त्याच्यामुळे असं मोबाईल हातातून सटकेल असं वाटतंय। फायनली बघता इथे सर्वजण बसले, तर खूप मजा येते, इकडं गोल गोल राऊंडमध्ये फिरते आणि मोबाईल पकडायला भीती वाटते, इथं मध्येच गोल फिरते त्याच्यामुळे भीती वाटते। तर आता मजा येते, गाडी एकदम फिरते, सर्वजण बसले, पकडून ठेवायला लागते, दिसतात काय खूप मस्त भारी सुंदर। ते बघते छोट्या छोट्या मुलांची खूप मजा आहे, त्यांना त्याच्यामध्ये जायला भेटतं पाण्यामध्ये बोटिंग करायला, असं मोठ्यांना तर अलाउड नसतं तुम्हाला माहितीच आहे, तर त्यांची खूप मजा आहे। तर जर मोठ्यांना पण परवानगी असते आणि अजून मोठा तलाव बनवला असता तर मजा आली असती। तर आता आम्ही इकडे ट्रेन वगैरे पण बघताय,
सर्व कपचे वगैरे कसली तरी दुकानं वगैरे दिसतात तुम्हाला, सर्व बिस्लरीची दुकानं वगैरे, आणि इथं सर्व वेगवेगळ्या प्रकारची दुकानं वगैरे दिसतात. तिकडं वडापाव वगैरे आहेत, तर तिकडं तर नाही जाणार आहे. आज बहुतेक जणांचा उपवास आहे. आम्ही तर नाही केलं आहे, घरातल्याने केलं आहे, मी तर नाही केलं आहे. आणि आता आम्ही निघू थोड्या वेळातच. तर मित्रांनो, आता आम्ही त्या कुठून जत्रेतून आता इकडं दुकानं लागलेत दुसऱ्या साईडला, तिथं पण सर्वजण घेतात दुकानात वगैरे. तर तिकडं आम्ही चाललो आहे आणि तिकडं शॉपिंग वगैरे तर करून आलेत. परत अजून काहीतरी त्यांचं घ्यायचं राहिलं आहे, तर परत चाललेत हे लोक. आणि हे आमचे बाजूचे काका आहेत, ते पण आहेत. आणि इकडे सर्व फॅमिली वगैरे चालते त्यांची आणि आमची. तर आम्ही चाललो आहे आता इकडे सर्व काय हां, सर्वजण पुढे चाललेत आणि भरपूर गर्दी आहे आणि सर्वजण चालतात पुढे आणि सर्वजण शॉपिंग करतात. तर बघू तिथं मार्केटमध्ये काय काय आहे. जाऊ इथे बघतो सर्वजण. आता रस्त्यावरतीच दुकानं होती मगाशी आम्ही आलेलो तेव्हा, पण आता सर्व आतमध्ये गार्डनच्या इथे सर्व आतमध्ये बसलेत आणि सर्वजण नाश्ता वगैरे करत आहेत आणि आतमध्ये दुकानवाले पण फिरत आहेत, फुगे वगैरे विकत आहेत आणि सर्वजण एन्जॉय करतात. असा दिवसात म्हणजे वर्षातून एकदाच येतो आणि आता जास्त गर्दी आहे त्याच्यामुळे जास्त बोलत नाही. छोटासा व्लॉग असेल. आणि आता घरी थोड्या वेळाने जाणार आहोत आम्ही. त्यांना आधी फिरू दे किती फिरायचं इथं. आणि आम्ही आज खूप एन्जॉय केला. इथे सर्वात इंटरेस्टिंग गोष्ट आहे ते सिटी वाजवतात तशी. आता उडवून दाखवतो तुम्हाला. हे बाळावाला ऊपर उडा की देखा. तर तो उडवणार आहे वरती, तर आता विकतोय. खूप वरपर्यंत जातं, खूप मजा आहे बघायला. इंटरेस्टिंग गोष्ट ह्याच्यामध्ये हीच आहे. आणि आता सर्वजण फिरतात. खूप आता केस वगैरे वाढले आणि जातात सर्वजण फिरत आहेत. फायनली आम्ही आता ओलामध्ये बसलो आहे आणि आता आम्ही घरी चाललो आहे. सर्व जत्रा वगैरे आहे, अजून रात्री सांस्कृतिक कार्यक्रम डान्स वगैरे आहेत, पण तोपर्यंत नाही थांबणार, अजून घरी जाऊन काम आहे. तर आता आम्ही फायनली निघालो आता. तर आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.